सर्वात मोठा मिरची उत्पादक जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख आहे। जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतात पाणी साचून राहिल्याने मिरची पिकाला मोठा फटका बसला असून मिरची उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे। जिल्ह्यात आठवडाभरापासून मुसळधार पाऊस होता। गेल्या दोन दिवसांपासून पावसाने उघडीप दिली असली तरी मिरचीच्या शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्याने शेकडो हेक्टर क्षेत्रावरील मिरची पीक धोक्यात आले आहे। शहर तालुक्यात गेल्या आठवड्याभरात 2-3 वेळा अतिवृष्टी झाल्याने मिरची लागवड केलेल्या शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्याने मिरचीवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला असून मिरची पीक धोक्यात आले आहे। कृषी विभागाच्या वतीने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतातील नुकसानीचे पंचनामे करून त्यांना भरपाई द्यावी अशी मागणी मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे। नमस्कार, मी अरुण मुकुंद पटेल शहादा। माझं मोयदा शिवारमध्ये 5 एकर क्षेत्र असून मी यावर्षी त्यात मिरची लावली होती। सुरुवातीला मी मिरची लावताना बेड तयार केले, त्यात खत भरलं, नंतर मल्चिंग पेपर टाकले। मल्चिंग पेपरला जवळपास 50,000 रुपये खर्च आला। नंतर शार्कवन ही मिरचीची व्हरायटी लावलेली आहे, पण हे अतिपावसामुळे सगळं पाणीच पाणी झालेलं आहे, खूप नुकसान होतं आहे आणि मिरचीचंही भरपूर खर्च झाला आतापर्यंत। त्यानंतर मी मागच्या वर्षी पण पपई लावली होती, पपईला तोच त्या वर्षी की भाव नाही, 2-2 दिवसात भाव बदलायचे, त्यामुळे त्यामुळे माझं खूप नुकसान झालं। आताही हे पाऊस पडला तरी नुकसान, नाही पडला तरी नुकसान। आता तर एवढा एका दिवसातच एवढं पाणी भरलं आहे मिरचीमध्ये की माझ्या भरमसाठ नुकसान झालेलं आहे। खर्च तर एवढा झालेला आहे आणि काही त्याला म्हणजे औषधी खत वगैरे पूर्ण टाकलं गेलं, पण हे पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे। मिरची लावताना मला बरंच खर्च झालेला आतापर्यंत। आता पहिल्या पावसामध्ये एवढं नुकसान झालेलं आहे, तरी बरंच अजून तर 2 महिने पावसाचे काढायचे, तर पहिल्या पावसाचं एवढं नुकसान होतं तर मी हे जे शेतीसाठी कर्जाने पैसे उचललेले आहेत ते फेडणार कसे? माझ्यासारखेच बरेच शेतकरी आहेत बिचारे की त्यांनी कर्जाने पैसे उचलून शेतीसाठी लावलेले आहेत। सगळीकडे नुकसान झालेलं आहे जवळपास, तर अजून 2 महिने अजून पावसाची आहेत, तर तेव्हा अजून किती नुकसान होईल? मी यातनं काही उत्पन्न काढू शकणार की नाही काढू शकणार, खर्च निघणार का नाही, ही मला चिंता लागलेली। तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि काही ना काही जेवढे शेतकरी बांधव आहेत सगळ्यांना कोणी तरी मदत थोडीफार तरी करावी, हीच विनंती आहे प्रशासनाला। जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी अजूनही बरेच शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी असून राज्यातील राज्यकर्ते राजकारणात मग्न असून शेतकरी वाऱ्यावर असल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे। मायबाप सरकार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कधी दिलासा देणार, त्यांचे पंचनामे कधी होणार असे अनेक प्रश्न आवासून उभे असताना ना विरोधक ना सत्ताधारी याकडे लक्ष देत नसल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे। डीएनए मराठीसाठी सलाउद्दीन लोहार नंदुरबार। डीएनए मराठीच्या बातम्या पाहण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमचा चॅनल डीएनए मराठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा।